शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या अनंत अडचणीवर भाष्य करणारी कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे। माझी ही स्वरचित कविता आहे, गेय स्वरूपाची आहे आणि मी ती आपल्यासमोर सादर करत आहे। देवा जाय तुला बोलायचो नाय, देवा जाय तुला बोलायचो नाय, लाडाचा माणूस तुझा मी, चालता बोलता होतो एकटा तुझा मी, कुंब्यात पाहिलंस काय, देवा जाय तुला बोलायचो नाय। लाडाचा माणूस तुझा मी, चालता बोलता होतो एकटा तुझा मी, कुंब्यात पाहिलंस काय, देवा जाय तुला बोलायचो नाय। घरात माझ्या चिमुकली पोर, अन्न वाचून उपाशी लहान थोर, घरात माझ्या चिमुकली पोर, अन्न वाचून उपाशी लहान थोर, जगण्याची खाल्ली हाय, देवा जाय तुला बोलायचो नाय। जगण्याची खाल्ली हाय, देवा जाय तुला बोलायचो नाय। कष्टानं माझ्या पिकवला मळा, बायकोच्या पायाला मातीचा लळा, कष्टानं माझ्या पिकवला मळा, बायकोच्या पायाला मातीचा लळा, हातावर येईना काय, देवा जाय तुला बोलायचो नाय। देवा जाय तुला बोलायचो नाय। पोटाला माझ्या गोंडातलं दाणं, बाजारी नेलं सुपातलं दाणं, पोटाला माझ्या गोंडातलं दाणं, बाजारी नेलं सुपातलं दाणं, आडत्याचा फाटक्यात पाय, देवा जाय तुला बोलायचो नाय। देवा जाय तुला बोलायचो नाय। मालाला बाजारी चांगला भाव, अडचण पाहून व्यापाऱ्याचा घाव, मालाला बाजारी चांगला भाव, अडचण पाहून व्यापाऱ्याचा घाव, दलाल खात्यात साय, देवा जाय तुला बोलायचो नाय। अवकाळी पावसानं दाविली कळा, पाचोळा जाहला हिरवा मळा, अवकाळी पावसानं दाविली कळा, पाचोळा जाहला हिरवा मळा, चारा बी खाईना गाय, देवा जाय तुला बोलायचो नाय। देवा जाय तुला बोलायचो नाय। लाडाचा माणूस तुझा मी, चालता बोलता होतो एकटा तुझा मी, कुंब्यात पाहिलंस काय, देवा जाय तुला बोलायचो नाय।